आज आपण चालू करणार आहे चॅप्टर जिओमेट्री, चॅप्टर नंबर 5 कोऑर्डिनेट जिओमेट्री. कोऑर्डिनेट जिओमेट्री चॅप्टर नंबर 5. ठीक आहे. 9th ला आपण एक पॉइंट पाहिला होता. 9th मध्ये असताना आपण एक पॉइंट पाहिला होता. कोणता? 2 पॉइंट मधला आपण डिस्टन्स काढायचो. ठीक आहे. ही एक नंबर लाईन आहे किंवा एक्स ॲक्सिस घेतलाय, तर ह्या नंबर लाईन वरती मला डिस्टन्स काढायचं आहे, पी क्यूचं डिस्टन्स काढायचं आहे. तर डिस्टन्स ऑफ पी क्यू, डिस्टन्स ऑफ पी क्यू कसं फाइंड करायचं आपण? ते बिगर मायनस स्मॉलर. पी क्यू मधलं डिस्टन्स, बिगर कोण आहे? क्यू, स्मॉलर पी. पण क्यू मधून पी मायनस करायचो. क्यू आहे 1 मायनस 3, म्हणजेच 1 मायनस मायनस प्लस 3 म्हणजेच किती? 4. पण पी क्यू डिस्टन्स किती आलं? 4. हे आपण आपल्याला असंही कळतं, पी क्यू 1 2 3 4. ठीक आहे. मला आता पी आर मधलं डिस्टन्स काढायचं आहे. ठीक आहे. डिस्टन्स ऑफ पी आर. पी आर मध्ये बिगर आहे 3, म्हणजेच 3 मायनस 3 म्हणजेच मायनस मायनस प्लस 3 प्लस 3 6. इथं आपण लिहायचो काय? पी आर मधलं डिस्टन्स. आर इज ग्रेटर दॅन पी. हिअर क्यू इज ग्रेटर दॅन पी. ठीक आहे. सिमिलरली मला एस टी मधलं डिस्टन्स काढायचं आहे. एस टी, डिस्टन्स ऑफ एस टी. तर ते काय असणार आहे? बिगर कोण आहे? टी मोठा आहे, एस मायनस 4 टी मायनस 1. बिगर कोण आहे? टी, म्हणजेच मायनस 1 मायनस 4. एस किती? मायनस 4, म्हणजेच मायनस 1 प्लस 4. देअरफॉर डिस्टन्स किती येणार? मायनस 1 प्लस 4 3. म्हणजे एस टी मधलं डिस्टन्स झालं 1 2 3. ठीक आहे. याप्रमाणे आपण डिस्टन्स फाइंड करायचो. आता मी पॉइंट घेतले एक्स ॲक्सिस वरती. आता वाय ॲक्सिस काढतो. ठीक आहे. वाय ॲक्सिस हे का सांगतोय? कारण आपल्याला एक फॉर्म्युला पाहिजे आहे, व्हेरी इम्पॉर्टंट, डिस्टन्स फॉर्म्युला. ठीक आहे. ठीक आहे. वाय ॲक्सिस तर 0 1 2 3 4. खाली असणार आहे -1 -2 -3 -4. पॉइंट घेऊयात आपण. इथे घेऊयात पी, इथे क्यू, इथे आर आणि इथे एस. ठीक आहे. सेम वाय ॲक्सिस मधलं मला डिस्टन्स काढायचं आहे. कोणत्या पॉईंट्स मधलं? पी आर मधलं डिस्टन्स काढायचं आहे. ठीक आहे. वाय ॲक्सिस माहिती आहे, वरती प्लस असतो, वरती पॉझिटिव्ह नंबर असतात, खाली निगेटिव्ह असतात. आता मला डिस्टन्स काढायचं आहे पी एस मधलं. काढूयात डिस्टन्स ऑफ पी एस. पी एस मधलं डिस्टन्स, बिगर कोण आहे? पी, स्मॉलर कोण आहे? एस. म्हणून पी मधून एस मायनस करणार. पी किती? 1 मायनस साइन एस किती? -4 मायनस मायनस प्लस म्हणजे 1 प्लस 4 इज इक्वल टू 5. पी एसचं डिस्टन्स आलं 5. आर एसचं काढूयात. डिस्टन्स ऑफ आर एस. आर एस मध्ये मोठा कोण? आर, बिगर. बिगर मायनस स्मॉलर म्हणजेच -2 -4 -2 मायनस 4 मायनस मायनस प्लस म्हणजे -2 प्लस 4 इज इक्वल टू 6. हे झालेलं आहे आपल्याला 2 पॉईंट्स मधलं डिस्टन्स काढणं. हे 9th मध्ये आपण शिकलेलो आहे. ठीक आहे. ठीक आहे. पहिल्यांदा आपण एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिस घेतले. एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिस सेपरेट घेतले. आता मी एक्स आणि वाय एकत्रच काढलेत, म्हणजे ग्राफ काढलाय एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिस. आता याच्यामध्ये जर मला डिस्टन्स काढायचं म्हणलं कुणाचं? आर एसचं. आर एस मधलं डिस्टन्स काढायचं म्हणलं. आर एस आहे एक्स ॲक्सिस वरती.
आर चे जर कोऑर्डिनेट्स विचारले तर आर चे कोऑर्डिनेट्स असणार आहे 2 आणि 0. एक्स कोऑर्डिनेट 2, वाय कोऑर्डिनेट 0. एस चे कोऑर्डिनेट्स असणार आहे काय x5 y0. ठीक आहे. किंवा आपण सरळ काढूयात डिस्टन्स ऑफ आर एस मधलं डिस्टन्स काय बिगर मायनस स्मॉलर. बिगर कोण एस, स्मॉलर कोण आर. म्हणजेच 5 - 2 किती 3. डिस्टन्स ऑफ पी आर म्हणलं डिस्टन्स ऑफ पी आर बिगर आर स्मॉलर पी म्हणजेच 2 मध्ये साइन मायनस आणि पी -4 मायनस मायनस प्लस 2 + 4 6. ठीक आहे. ओके. हे झालं एक्स ॲक्सिसचं. सिमिलरली जर वाय ॲक्सिसचं मला काढायचं असेल कोणाचं ए बीचं काढूयात. डिस्टन्स ऑफ ए बी या 2 पॉईंट्स मधलं डिस्टन्स. ए बी मध्ये बिगर ए स्मॉलर 2 म्हणजेच 5 - 2 किती 3. नंतर बीडी मधलं काढूयात. डिस्टन्स ऑफ बीडी मधलं डिस्टन्स बिगर बी स्मॉलर डी म्हणजेच 2 मध्ये साइन मायनस आणि -4 मायनस मायनस प्लस म्हणजेच 2 + 4 = 6. ठीक आहे. हे येतं आपल्याला. हे मागाशीच केलं होतं फक्त एक्स ॲक्सिस आणि वाय ॲक्सिस काय काढले होते सेपरेट काढले होते. इथं कोऑर्डिनेट्स सांगता येतात आपल्याला. आर चे कोऑर्डिनेट्स म्हणलं तर आरचा कोऑर्डिनेट्स एक्स कोऑर्डिनेट 2, वाय कोऑर्डिनेट 0. एसचे कोऑर्डिनेट्स काय असणार आहे 5 आणि 0. बीचे असणार आहे आता इथं एक्स कोऑर्डिनेट्स असणार 0, y2 म्हणजे ह्याचे कोऑर्डिनेट झाले 0, 2. एचे 0, 5. सीचा एक्स कोऑर्डिनेट 0, y -1 म्हणजे 0 -1. डीचा 0 -4. क्यूचे कोऑर्डिनेट्स असणार आहे -2, 0. पीचा असणार आहे -4 आणि 0. ठीक आहे. आता पहा लाइन पॅरलल टू एक्स ॲक्सिस. लाइन पॅरल काढूयात कशाला एक्स ॲक्सिसला. तर त्याचं डिस्टन्स काढायचं त्या 2 पॉईंट्स मधलं. ठीक आहे. म्हणजे सपोज या ठिकाणी एक पॉईंट आहे आणि हा दुसरा पॉईंट आहे. ठीक आहे. त्या पॉइंट्सला जोडणारी लाइन त्याला नाव देऊयात एल एम. ठीक आहे. आरचे जर कोऑर्डिनेट्स विचारले तर आरचे कोऑर्डिनेट्स आहेत 2 आणि 0. एसचे आहेत 5 आणि 0. ठीक आहे. खाली घेऊयात लाईन. ठीक आहे. इथं एल ए इथे काय आहे एम ए. तर आता एल चे जर कोऑर्डिनेट्स विचारले तर एल चे कोऑर्डिनेट्स काय आहेत एक्स आहे 2 आणि y पण आहे 2. x2 y पण 2 माहिती आहे. m चे कोऑर्डिनेट्स घेतले तर m चा x कोऑर्डिनेट्स आहे 5 आणि y कोऑर्डिनेट्स आहे 2. ठीक आहे. तर आपल्याला डिस्टन्स काढायचं आहे कशातलं LM चं. आता जेवढं LM चं डिस्टन्स असणार तेवढंच RS चं असणार आहे. LM आणि RS चं डिस्टन्स काय असणार आहे सेम. लाइन जर एक्स ॲक्सिसला पॅरल असतील तर तेच आपण जसं एक्स ॲक्सिसचं डिस्टन्स काढायचो एक्स ॲक्सिसवरचे 2 पॉईंटचं तसंच जी लाइन पॅरल आहे कशाला एक्स ॲक्सिसला त्याचे पण डिस्टन्स त्याचप्रमाणे काढणार. म्हणजेच बिगर मायनस स्मॉलर. RS चं डिस्टन्स काय 5 - 2. इथे y काय आपल्याला त्याने काही फरक पडत नाही. इथे y 0 आहे इथे पण काय आहे 0.
एक्स ॲक्सिसला पॅरल किंवा एक्स ॲक्सिसवरती जर दोन पॉईंट असतील तर त्याचं वाय कोऑर्डिनेट्स काय आहे त्याच्याशी आपल्याला काही देणं घेणं नाही, त्याने काही फरक पडत नाही. ठीक आहे. एलियमचं डिस्टन्स कसं काढणार आहे? डिस्टन्स ऑफ एलियम तेच हे वाय कोऑर्डिनेट्स 2 आणि 5 त्याच्याशी आपल्याला काही देणं घेणं नाही. एलियमचं डिस्टन्स बिगर मायनस स्मॉलर म्हणजेच 5 मायनस 2 म्हणजेच किती 3. लाईन जर एक्स ॲक्सिसला पॅरल असतील तर वाय कोऑर्डिनेट्स काय आहे त्याच्याशी काही देणं घेणं नाही. आपल्याला स्मॉलर बिगर एक्स कोऑर्डिनेट्स मायनस स्मॉलर एक्स कोऑर्डिनेट्स केलं तर आपल्याला डिस्टन्स मिळणार आहे त्या दोन पॉईंट्स मधलं. ठीक आहे. इकडे एक पाहूया आपण. ठीक आहे. सपोज ही पण लाईन आहे पॅरल आहे कुणाला एक्स ॲक्सिसला. हिचं नाव देऊयात एक्स, सॉरी हिचं नाव देऊयात ई एफ. एफ. आता ई चे जर कोऑर्डिनेट्स विचारले तर ई चे एक्स कोऑर्डिनेट्स काय आहे -4. वाय कोऑर्डिनेट्स काय आहे 3. एफ चा एक्स कोऑर्डिनेट्स आहे -2. एफ चा वाय कोऑर्डिनेट्स आहे 3. मग ई एफ चा डिस्टन्स काय असणार आहे ह्याच्यावर आपण असा परपेंडिक्युलर पण टाकू शकतो. ठीक आहे. आपल्याला समजतं एक्स कोऑर्डिनेट्स काय आणि हा दुसरा एक्स कोऑर्डिनेट्स काय. तर डिस्टन्स ऑफ ई एफ काय असणार आहे बिगर मायनस स्मॉलर. बिगर कोण -2 मायनस स्मॉलर कोण -4 म्हणजेच -2 + 4 म्हणजेच 2. म्हणून डिस्टन्स ऑफ ई एफ काय आला 2. याच्यामध्ये आपल्याला काही फरक पडत नाही. वाय कोऑर्डिनेट्स कोण आहेत वाय कोऑर्डिनेट्स 3 आणि इथे पण काय 3 आहे. ठीक आहे. तो काय त्याच्याशी आपल्याला काही देणं घेणं नाही. कधी जेव्हा लाईन पॅरल असेल कशाला एक्स ॲक्सिसला. ठीक आहे. आता आपण पहिल्या लाईन पॅरल होती एक्स ॲक्सिसला. लाईन जर एक्स ॲक्सिसला पॅरल असेल तर वाय कोऑर्डिनेट्स आहे त्याच्याशी आपल्याला काय देणं घेणं नव्हतं. आपण काय करायचो बिगर एक्स कोऑर्डिनेट्स मायनस स्मॉलर एक्स कोऑर्डिनेट्स त्याच्यापासून आपण त्या लाईनचं काय काढायचं तो डिस्टन्स काढत होतो. आता सपोज लाईन पॅरल आहे वाय ॲक्सिसला. लाईन पॅरल आहे वाय ॲक्सिसला. ही लाईन घेऊयात. ठीक आहे. हिचं नाव देऊयात एल, इथे एम. आता ही लाईन आहे पॅरल वाय ॲक्सिसला. लाईन पॅरल टू वाय ॲक्सिस. ओके. एल चे जर आपण कोऑर्डिनेट्स पाहिले एल चे कोऑर्डिनेट्स असं परपेंडिक्युलर टाकू शकता तुम्ही आपल्याला समजतं. एल चे कोऑर्डिनेट्स एल चा एक्स कोऑर्डिनेट्स आहे 2. वाय कोऑर्डिनेट्स आहे 5. एम चा एक्स कोऑर्डिनेट्स आहे 2 आणि वाय कोऑर्डिनेट्स आहे 2. तर आपल्याला डिस्टन्स एल एमचं डिस्टन्स काढायचं आहे. देअरफॉर डिस्टन्स ऑफ एल एम. आता इथे आपल्याला एक्स कोऑर्डिनेट्स काय त्याच्याशी काही घेणं देणं नाही. आपण काय करणार बिगर वाय कोऑर्डिनेट्स मायनस स्मॉलर वाय कोऑर्डिनेट्स. बिगर वाय कोऑर्डिनेट्स कोण 5 मायनस स्मॉलर वाय कोऑर्डिनेट्स 2 म्हणजेच किती 3. एक्स कोऑर्डिनेट्स काय आहे त्याच्याशी आपल्याला काही देणं घेणं नाही. म्हणून एल एमचं डिस्टन्स किती आलं 5 - 2 3. सपोज आता लाईन पॅरल काढूयात आपण. ठीक आहे. इथे नाव देऊयात यू, इथे नाव देऊयात फी. तर यू चे कोऑर्डिनेट्स काय असणार आहे. यू चा एक्स कोऑर्डिनेट्स असणार आहे
-4 आणि y कोऑर्डिनेट्स असणार आहे -1. ठीक आहे ना, x कोऑर्डिनेट्स -4, y कोऑर्डिनेट्स -1. फीचा x कोऑर्डिनेट्स असणार आहे -4च आणि फीचा y कोऑर्डिनेट्स असणार आहे -4च. तर आता डिस्टन्स ऑफ यू व्ही ते काय असणार आहे? लाईन जर पॅरल असेल वाय ॲक्सिसला तर एक्स कोऑर्डिनेट्स पाहायचा नाही, एक्स कोऑर्डिनेट्स काय त्याच्याशी काही देणं घेणं नाही. ठीक आहे, लाईन पॅरल असेल वाय ॲक्सिसला तेव्हा काय करणार मी? बिगर वाय कोऑर्डिनेट्स मायनस स्मॉलर वाय कोऑर्डिनेट्स. बिगर वाय कोऑर्डिनेट्स कोण? -4. स्मॉलर वाय कोऑर्डिनेट्स कोण? -1. देअरफॉर -1 मायनस मायनस प्लस 1, -4 + 1 -3. देअरफॉर डिस्टन्स आलं यू व्हीचं यू व्हीचं डिस्टन्स काढायचं आहे. ठीक आहे, यू व्हीचं डिस्टन्स काढायचं आहे पॅरले यू व्ही कुणाला? वाय ॲक्सिसला. मग आता एक्स कोऑर्डिनेट्स आहे त्याच्याशी आपल्याला काही देणं घेणं नाही. बिगर वाय कोऑर्डिनेट्स मायनस स्मॉलर वाय कोऑर्डिनेट्स. बिगर वाय कोऑर्डिनेट्स कोण आहे? -1 मायनस स्मॉलर वाय कोऑर्डिनेट्स कोण आहे? -4. हे माहिती असेल तुम्हाला, -1 मोठा आहे कोणापेक्षा? -4 पेक्षा. देअरफॉर -1 मायनस मायनस प्लस 4, -1 + 4 3. म्हणून यू व्हीचं डिस्टन्स आलं +3. ठीक आहे, अजून एक ग्राफ काढलेला इथे. एक्स ॲक्सिसला एक लाईन पॅरल आहे कोणती? पी क्यू, म्हणजे 2 पॉईंट आहे पी आणि क्यू, त्याला जोडणारी लाईन पी क्यू. तर त्या पी क्यूचे पीचे कोऑर्डिनेट्स आहेत x1 y1. पीचे कोऑर्डिनेट्स आहे x1 आणि y1. क्यूचे आहेत x2 आणि y2. लाईन पॅरल आहे कुणाला? एक्स ॲक्सिसला. तर इथं मी लिहितो पी क्यू पॅरलल टू एक्स ॲक्सिस. देअरफॉर डिस्टन्स ऑफ पी क्यू. पी क्यूचं डिस्टन्स काय असणार आहे? एक्स ॲक्सिसला पॅरल असेल तर वाय कोऑर्डिनेट्स काय आहेत ते आपल्याला त्याच्याशी काही देणं घेणं नाही आहे. ठीक आहे, मग डिस्टन्स ऑफ पी क्यू काय असणार आहे? वाय काय आहे त्याच्याशी देणं घेणं नाही. काय करणार मी? x2 - x1. हिअर x2 इज ग्रेटर दॅन x1. x2 हा मोठा आहे कोणापेक्षा? x1 पेक्षा. म्हणून जी लाईन एक्स ॲक्सिसला पॅरल असणार आहे त्याचं डिस्टन्स काय असणार? x2 - x1. हिअर आर चे कोऑर्डिनेट्स आहेत, त्याला म्हणत आपण आर चे कोऑर्डिनेट्स x3 y3. ठीक आहे, x3 y3 आणि यस चे आहेत x4 आणि y4. तर इथं लिहितो आर एस पॅरलल टू वाय ॲक्सिस. आर एस पॅरल आहे कुणाला? वाय ॲक्सिसला. तर वाय ॲक्सिसला पॅरल असेल तर एक्स कोऑर्डिनेट्स काय आहे मला त्याच्याशी काही देणं घेणं नाहीये. देअरफॉर डिस्टन्स ऑफ आर एसचं डिस्टन्स काय असणार? आता या ठिकाणी ठीक आहे, बिगर कोण असणार आहे? y3. ठीक आहे, बिगर कोण असणार आहे? y3 मायनस स्मॉलर असणार आहे y4. लिहितो काय? y3 इज ग्रेटर दॅन y4. म्हणजे लाईन पॅरल असेल वाय ॲक्सिसला तर y3 - y4 किंवा बिगर वाय कोऑर्डिनेट्स मायनस स्मॉलर वाय कोऑर्डिनेट्स. लाईन पॅरल असेल एक्स ॲक्सिसला तर x2 - x1. ठीक आहे, ठीक आहे. आणि आता पाहूयात आपण डिस्टन्स फॉर्म्युला. डिस्टन्स फॉर्म्युला. ठीक आहे, आता आयदर पॅरल टू एक्स ॲक्सिस नॉर पॅरल टू वाय ॲक्सिस. एक्सला पण पॅरल नाही आणि वायला पण पॅरल नाही, तर आपल्याला ए बी मधलं डिस्टन्स काढायचंय. तर आपण काय करूयात, याच्यावरून बी मधून एक्स ॲक्सिस वरती परपेंडिक्युलर टाकतो. ठीक आहे, आणि हा असा जोडतो. ओके, ए चे कोऑर्डिनेट्स आहेत
x1 y1 बीचे आहेत x2 y2. तर इथे पॉईंट घेऊयात आपण कोणता, सी. इथं पॉईंट घेऊयात सी, ब्लॅक पेनने लिहितो. इथे पॉईंट लिहूयात सी, इथं लिहूयात पी, इथे लिहूयात क्यू. ठीक आहे. आता पहा याचे कोऑर्डिनेट्स आहे x1 y1, x1 y1 आणि बी चे आहे x2 y2. तर सी चे काय असणार आहे, सी चा हाच x2, बी साठी x कोऑर्डिनेट दोघांसाठी सेम असणार आहे, बी आणि सी साठी, कारण काय आहे एकच लाईन आहे. ठीक आहे. मग सी चा पण हा कोऑर्डिनेट्स काय असणार आहे, x कोऑर्डिनेट्स x2 कारण तीच लाईन खाली आहे. आणि y कोऑर्डिनेट्स काय असणार आहे, ए चा y1 आहे तर सी चा पण काय असणार आहे y1च असणार, y1. आपल्याला डिस्टन्स काढायचं ए बी चं. आपण हा परपेंडिक्युलर टाकलाय असा एक्स ॲक्सिस वरती आणि हा टाकलाय वाय ॲक्सिस वरती, त्यामुळे इथं असणार आहे किती 90 डिग्री. मग या ट्रायंगल मध्ये, इन ट्रायंगल ए बी सी मध्ये पायथागोरस नुसार मी लिहू शकतो हा 90 डिग्री, त्यामुळे हायपोटेन्यूस काय ए बी स्क्वेअर इज इक्वल टू, पायथागोरस थिअरम काय सांगतं, स्क्वेअर ऑफ हायपोटेन्यूस इज इक्वल टू सम ऑफ स्क्वेअर ऑफ रिमेनिंग साइड्स. म्हणजे ए बी स्क्वेअर इज इक्वल टू रिमेनिंग साइड ए सी स्क्वेअर प्लस बी सी स्क्वेअर. कशावर लिहिलं मी, पायथागोरस थिअरम. म्हणजे ए बी काढायचं असेल तर तुम्हाला ए सी काढावं लागेल आणि बी सी काढावं लागेल. ठीक आहे. मग ए सी पॅरलल कुणाला, एक्स ॲक्सिसला. ठीक आहे. मग ए सीचं डिस्टन्स काय असणार आहे, डिस्टन्स ऑफ ए सी, किंवा ए सी लिहूयात सरळ आपण. ए सीचं डिस्टन्स काय असणार आहे, ए सी पॅरलल कोणाला, एक्स ॲक्सिसला. आपण सी मधून परपेंडिक्युलर टाकलाय वाय ॲक्सिस वरती, म्हणजे तो पॅरलल असणार आहे कोणाला, एक्स ॲक्सिसला. मग ए सी पॅरलल एक्स ॲक्सिसला, आणि आपल्याला माहिती आहे एक्स ॲक्सिसला जर पॅरलल असेल तर तिथे वाय कोऑर्डिनेट्स काय त्याला काय फरक पडत नाही. ठीक आहे. मग ए सीचं डिस्टन्स असणार काय, x2 मायनस x1. वाय काय आहे त्याच्याशी काय देणं घेणं नाहीये. ठीक आहे. ए सी मिळाला. आता बी सी, बी सी पॅरलल आहे कुणाला, वाय ॲक्सिसला, आणि वाय ॲक्सिसला पॅरलल असेल तर एक्स कोऑर्डिनेट्स काय त्याच्याशी काय देणं घेणं नाही. मग बी सीचं डिस्टन्स काय असणार आहे, y2 मायनस y1. ठीक आहे. याला आपण वाटलंच तर इक्वेशन 1 देऊयात, याला इक्वेशन 2 देऊयात, याला इक्वेशन 3 देऊयात. पुट 2 and 3 इन 1. 2 and 3 मी पुटअप करतो किती मध्ये, 1 मध्ये. तर मला मिळणार काय, ए बी स्क्वेअर इज इक्वल टू, ए सी म्हणजेच काय, ए बी स्क्वेअर, ए सी म्हणजेच काय x2 मायनस x1 त्याचा स्क्वेअर प्लस y2 म्हणजेच काय, सॉरी बी सी स्क्वेअर, बी सी म्हणजेच काय y2 मायनस y1, y2 मायनस y1 त्याचा स्क्वेअर. पण मला ए बी स्क्वेअर नकोय, मला फक्त ए बी हवाय. देअरफॉर टेकिंग स्क्वेअर रूट, टेकिंग स्क्वेअर रूट ऑफ बोथ साइड्स. ए बी स्क्वेअर आहे त्याचा स्क्वेअर रूट ए बी, आणि ह्याला टाकतो मी स्क्वेअर रूट मध्ये x2 मायनस x1 स्क्वेअर प्लस y2 मायनस y1 स्क्वेअर. हा आहे डिस्टन्स फॉर्म्युला. म्हणजे ए बी एक्सला पण पॅरल नाही, वायला पण पॅरल नाही. पॅरल असतील तर आपल्याला माहिती आहे डिस्टन्स कसं फाइंड करायचं, पण ए बी हा एक्सला पण पॅरल नाही, वायला पण पॅरल नाही. तर हाऊ टू फाइंड डिस्टन्स ऑफ ए बी, x2 मायनस x1 स्क्वेअर प्लस y2 मायनस y1 स्क्वेअर. ठीक आहे. दिस इज कॉल्ड एज डिस्टन्स फॉर्म्युला.